नमस्कार. बीट, बटाटा, ज्वारीच्या पिठाचा सर्वांनाच आवडेल असा पौष्टिक भन्नाट नाश्ता आज आपण बनवूया. चला तर मग पाहूया त्यासाठी घेतलेले साहित्य. इथे आपल्याला 1 वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे. अर्धी वाटी दही घेतलं आहे. त्याचबरोबर 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर इथे पाऊण वाटी कच्चे बीट सोलून मी किसणीवर किसून घेतलेलं आहे. बीटऐवजी इथे तुम्ही गाजर किंवा इतर तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकता. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा सफेद तीळ घेतले आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला 1 चमचा जिरे घ्यायचा आहे. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. कढीपत्त्याची 7-8 पाने घेतली आहेत. 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 कच्चा बटाटा घेतला आहे. प्रथम आपल्याला कच्चा बटाटा सोलून मिक्सरमध्ये ग्राइंड करायचा आहे. त्यासाठी बटाटा सोलून मी अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. यामध्येच आपल्याला 4 हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. अर्धा चमचा आपण फोडणीसाठी ठेवून देऊया. कढीपत्तासुद्धा आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत, तर त्याचे अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेऊया. आता आपण कच्चा बटाटा, मिरची आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. पाणी न टाकता आपल्याला अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी दही घेतलं होतं ते यामध्ये टाकूया. पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घेऊया आणि सर्व हे बॅटर आता असे तयार झाले आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटलेले बॅटर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी टाकून ते पाणीही यामध्ये थोडेसे ॲड करूया. आता आपण यामध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ टाकूया आणि व्यवस्थित अशा पद्धतीने एकत्र छान मिसळून घ्यायचं आहे. लागल्यास आपल्याला थोडे थोडे त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर अशा पद्धतीने जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी ही कन्सिस्टन्सी या बॅटरची ठेवायची आहे. आपल्याला हवे तसे इथे बॅटर तयार झालेले आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तेही व्यवस्थित चांगले मिसळून घेऊया. आता आपण यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तीही चांगली मिसळून घेऊया. तयार बॅटर आपण 10 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले बॅटर छान तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकायचे आहे. तेल गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. त्याचबरोबर बारीक चिरलेला कढीपत्ता टाकूया. 1 चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा धना पावडर. सर्व साहित्य आता व्यवस्थित छान परतवून मिसळून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. कच्चे बीट पाऊण वाटी किसून घेतलेले होते ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. सर्व एकत्र चांगले मिसळल्यानंतर आपण आता 2 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचे आहे आणि आपण तयार केलेले बॅटर यामध्ये ओतून चांगले मिसळून घ्यायचे आहे. हे बॅटर मिसळताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर आता आपण 5 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया. 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपले बॅटर हे खूप छान शिजलेलं आहे. आता आपण ते डिशमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवून देऊया. थोडे थंड झाल्यानंतर आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आहे. शिजलेले बॅटर थोडेसे थंड झाल्यानंतर थोडेसे हाताला तेल लावून आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडेसे हाताला तेल लावून अशा पद्धतीने आपल्याला या पिठाचे छोटे छोटे नगेट्स किंवा कटलेट बनवून घेऊ शकता. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. अगदी सहजरित्या आणि हव्या त्या आकाराचे आपण कटलेट किंवा नगेट्स या पिठाचे बनवू शकता. आणि आता आपले इथे या पिठाचे सर्व नगेट्स बनवून झालेले आहेत. ते आता आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी मध्यम गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाले आहे. आता आपण यामध्ये बसतील एवढे यामध्ये कटलेट सोडूया.
फ्राय करताना आपल्याला प्रथम गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि थोड्या वेळाने गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व कटलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आपली मुले जर एखादी भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने आपण नाश्ता करून दिला तर नक्की आवडीने खातील. इथे तुम्ही पाहू शकता हे कटलेट खूप छान फ्राय झालेले आहेत. आता आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. असा हा पौष्टिक आणि चविष्ट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा हा नाश्ता नक्की एकदा करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू. धन्यवाद.